मोटर पशगो की पंचारदा मग विराती माझी कारदा लावा लागा तोरसट्याची शगुरी आहे ए मामा तोरसटे आची शगोरचे जेमदार सर गोरा Larissa Panjabaya, Chisha Gurama, Gurinata, Worksa. वडाचे जखोरी बांधे बांधे कमलाची शगोरी तोरे जेमदार सर गोरा मा Kumana Chishi Wadi Worksa. हजा गोरा आहे का ना पंजाबया ब्रॅक ब्रॅक के गिरा आता गोरा आहे वरचा आला का तोरसटी वल्लाची चेदर सरवना गोरम कपरे देता माझा मदर पशी द्रोबीन आवडम मौजदर ने गोरम पटेचे दाची गोरे जोर सख पान देखने कळे मौलाचे दादे पंजाबी जो पदीन पीगी तो वरचा द्रोबीन आवडम जे जोस्ता सरची शाकोम तोर पंजाबी अवस्थे पके का मैं वर्गाची पदी द्रोबीन केली गोरम ते गोरा दाची शेदा पके खा दारामी जोईची शगोरी पटपट तवरी दी द्रोबीन केरा वाकला बा ओ दा खुदा शगोरी रे